नमस्कार मंडळी, विदर्भाची दीपिका या कुकिंग चॅनल मध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत। तर आज आपण दिवाळी विशेष गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून बिस्किटा इतकी खुसखुशीत आणि भरपूर लेअर असलेली शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूया। हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राइब करायला विसरू नका। थँक्यू।